नमस्कार मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या आर्थिक सर्व ठिकाणी योजना ब्रिज छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा होरबंदर किल्ल्याचे काम लता मंगेशकर हॉल असे विविध कार्य करत असताना आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी आज पत्रकारांना एक सरप्राईज दिलं आणि सांगितलं की मीरा भाईजर शहरामध्ये अद्ययावत स्वरूपाच्या दोन समशानभूमी बनवल्या जाणार आहेत ज्या ठिकाणी तीन समाजाचे लोक त्या ठिकाणी अंत्यविधी करायला येऊ शकतात या अंत्यविधी समशानभूमीमध्ये जे आहे लाकडाचा थोडा वापर केला जाणार नाही अशी अद्ययावत समशानभूमी जी नैसर्गिक स्वरूपाची असणार आहे या स्मशानभूमीचं जे काम मीरा भाईंदर पूर्व व मीरा भाईंदर पश्चिम अशा दोन भूम्या या मीरा भाईंदर शहरामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांनी महाराष्ट्र शासनाकडून मंजूर करून घेतले आहेत व त्याचं काम येत्या दीड वर्षामध्ये पूर्ण होणार आहे चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर महत्वाची आहे कारण शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आणि कब्रस्तान फार मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम झाला होता निवडणुका येतात आणि निवडणुका आल्यानंतर काही राजकीय पक्षाचे नेते मंडळी घोषणा करतात परंतु निवडणुका संपल्यानंतर मात्र दफनभूमी कब्रस्तान ह्या ज्या काही काळाच्या गरजा आहेत त्या होत नाही आतापर्यंतचा हा इतिहास होता आणि ज्या ठिकाणी हे स्मशानभूमी कब्रस्तान किंवा दफनभूमी होते त्या ठिकाणी आजूबाजूला कारण लोकवस्ती वाढली आहे आताच्या जा आपल्या ज्या स्मशानभूमी किंवा कब्रस्थान हे पूर्वीचे आहे त्यावेळेस आजूबाजूला लोकवस्ती नव्हती त्यामुळे लोकांचा विरोध नसायचा आताची परिस्थिती वेगळी आताची लोकवस्ती वाढली आहे इमारती झालेल्या त्यामुळे आसपासच्या परिसरामध्ये राहणारे लोक अशा प्रकारे कुठलाही कचरा प्रकल्प असू द्या मल्ली साधन प्रकल्प असू द्या किंवा स्मशानभूमी कब्रस्थान द्या अशा गोष्टींची गरज त्यांच्या घरातल्या लोकांना गरज असताना सुद्धा ह्या गोष्टींना विरोध करतात अशी परिस्थिती प्रत्येक शहरामध्ये झाली आहे ते काय मीरा महिडरमध्ये होत नाही असं ठाणे मधा नवी मुंबई किंवा इतर कुठेही अशा ह्या काळाच्या गरजा असतात परंतु होत नाही माझ्याकडे अनेक मुस्लिम समुदायाचे लोक आले त्यामध्ये शिया समाजाचे आले सुनी समाजाचे आली बोरी मुसलमान आले खोजा मुसलमान आले आणि वस्तुस्थिती हिंदू हे जातात त्यामुळे त्याचा वापर फक्त तेवढ्या पुरताच केला जातो परंतु लिंगायत समाज आहे आमच्या हिंदूंमध्ये आणि त्याचबरोबर बाकीचे जे काही मुस्लिम समुदाय आणि ख्रिश्चन समुदाय आहेत त्यांना ही जी अंत्यविधी आहे ती जमीन त्याचा अंत्यसंस्कार केला जातो आणि अंत्यसंस्कार केल्यानंतर किमान एक दीड वर्ष तरी त्या ठिकाणी आपण काही करू शकत नाही आणि काही कम्युनिटी मुस्लिम कम्युनिटी मध्ये तर आणि ख्रिश्चन कम्युनिटी मध्ये तर ती जी कवर केलेली असते ती खोटत असणार हा ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींच्या गरजा लक्षात घेऊन मी राज्य शासनाकडे गेल्या दीड वर्षापासून पाठपुरावा करत होतो आणि मला अभिमानानं सांग असं वाटत की ही जी आपण आता आमचे माजी नगरसेवक आणि कोरोनामध्ये हिरवून घेतलं देवान त्यांच्या नावानं आम्ही कैलासवासी हरिश्चंद्र आमगावकर यांच्या नावानं स्मृती उद्यान आम्ही निर्मिती केलेली आहे महत्वाचं याचं म्हणजे ही जागा महानगरपालिकेच्या जा ताब्यात आलेली आहे जागा ताब्यात आल्यानंतर त्यामध्ये निविदा प्रक्रिया झालेली आहे ठेकेदाराला ऑर्डर पण दिलेली आहे आणि जागेवर कामही चालू झालेलं आहे म्हणजे फक्त हवेमध्ये नाहीये तर ही वस्तुस्थिती जी आहे ती तुमच्या निदर्शनास सांगण्याकरता आणि ही गोष्ट आधीपासून न सांगण्याचं कारण असं सा। की ह्या गोष्टी होऊ नये काही लोक फार आडकाठी करत असतात त्यात राजकीय पक्षाचे नेते असतात ते आणि त्या परिसरामध्ये राहणारे काही लोक असतात आणि त्यांच्या माध्यमातून राजकीय पक्षाच्या हाताशी धरून काही ना काही उद्योग करायचा प्रयत्न करतात त्यामुळे मी आधी जागा ही ताब्यात घेतली जागा ताब्यात घेतल्यानंतर ती महापालिकेच्या ताब्यात दिली महापालिकेच्या ताब्यात घेतल्यानंतर तिथे हिंदू स्मशानभूमी त्याचबरोबर मुस्लिम कब्रस्तान ख्रिश्चन कब्रस्तान आणि लिंगा समाजाच्या लोकांसाठी सुद्धा तिकडे जागा रिझर्व केलेली आहे <tompa> <to> जैन मुलींसाठी एक वेगळा एरिया लागतो कारण जैन मुलींचा इतर सगळ्या स्मशानभूमीमध्ये त्याचा वापर केला जात नाही म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल आम्ही जागा केलेली आहे जसं लिंगा समाजासाठी केलेलं आहे त्याचबरोबर जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्या अंत्यविधीसाठी सुद्धा एक रे व्यवस्थासाठी एक जागा निश्चित केलेली आहे त्यामुळे ह्या स्मशानभूमीमध्ये अं म्हणजे स्मृती उद्यान मी असं म्हणेल कारण स्मशानभूमी कबर म्हणजे uh, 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 अशा नाव देण्यापेक्षा स्मृती उद्यान हे आम्ही नाव दिलेलं आहे त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असेल त्या ठिकाणी गार्डन असेल जेणेकरून लोक तिकडे असं समजणार नाही की ही लफलभूमी किंवा कब्रस्तान किंवा स्मशानभूमी आणि त्याचबरोबर महत्वाची बाब म्हणजे ही पूर्ण पर्यावरण म्हणजे ह्या ठिकाणी लाकडाचा वापर नाही होणार नाही हिंदू स्मशानभूमीमध्ये लाकडांचा वापर होतो लाकडांच्या धूर येतो आणि धुरामुळे आसपासच्या परिसरामध्ये प्रदूषण होतं आणि बऱ्याच लोकांचा त्याला विरोध असतो की आता शेवटी शहर वाढत चाललेलं आहे आणि हा आता शेवटी आपल्या गरजा पूर्ण करत असताना आपल्याला लोकांची सुद्धा काही गरज आहे त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे त्यामुळे पूर्ण पर्यावरणपूरक म्हणजे फक्त इलेक्ट्रिक आणि बहुत दिन से उनकी मांग थी कि मेरा शहर की लोग संख्या बहुत ही बड़ी ज्यादा पैमाने पे बढ़ रही है और साथ ही में हमारी जो पहले की शमशान भूमि भूमि थे थे और थे उनकी संख्या बहुत ही कम थी साथ ही में हमारे लिंगा समाज के लोगों के लिए अंत्य विधि के लिए जगह नहीं थी हमारे धर्म गुरु जो जैन समाज के उनके लिए स्पेशल जगह लगती है वो भी नहीं थी हमारे घर में जो पालने वाले जो हमारे लवर रहते हैं या कैट लवर रहते हैं उनके लिए भी के लिए जगह पे भी उपलब्ध नहीं थी तो ये पिछले एक एक साल से हमारी सरकार आने के बाद राज्य शासन के पीछे कॉन्स्टिट्यूंसी तो में वेस्ट और ईस्ट में, वे, में दोनों में तो सर्वे नंबर टू जो है वो हमने जगह ले ली है उसपे रिजर्वेशन डाला सर्वधर्मीय स्मशान भूमि और कब्रस और साथी में ईस्ट में वेस्ट में जो थ्री फिफ्टी टू सर्वे था, उसमें भी हमने रिजर्वेशन डाल दिया राज्य शासन के पास में ये पीछे लगा था, तभी की विनती तो की और हमारे इस स्मृति उद्यान जो हमारे हरिश्चंद्रामगकर माजी नगर सेवक थे और कोरोना कार्यकाल में हमसे चले बिछड़ गए तो उनके नाम पे स्मृति उद्यान का निर्माण हम कर रही है मीरा भर शहर की पहली शमशान भूमि होगी कि वहाँ पर्यावरण को आगे सामने देखते हुए हमने लकड़ों का वहां पे कुछ भी वापर नहीं होगा वहां पे सिर्फ गैस और इलेक्ट्रिक दाहिनी होगी जिससे हम अंत्य कर सकते हैं और साथ ही में हमारे लिंगायत समाज के लिए हमने स्पेशल जगह रखी है वहां पे हमारे जो जैन धर्मगुरु है उनकी मांग थी उनके लिए स्पेशल जगह रखी है और साथ ही में जो घर में पालने वाले जो प्राणी रहते हैं उनके लिए भी अंत के लिए जगह रखी और साथ ही में हमारे मुस्लिम कम्युनिटी के सिया हो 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 सुन्नी या या बोरी हो या खोजा हो, उनकी भी बहुत मांग थी तो उनके लिए भी जगह और कम्युनिटी के लिए भी जगह रखी तो इस तरह से ये स्मृति उद्यान सभी जाति धर्म को लेके हमने वहां पे निर्माण करने जा रहा है राज्य शासन ने जो अठारह करोड़ की निधि दी थी उसमें से पंद्रह करोड़ रुपया इस स्मृति उद्यान के लिए दिया है और जगह पे उसका काम भी चालू है ठेके दार को ऑर्डर भी दी गई है और डेढ़ साल में ये काम पूरा हो जाएगा और थ्री फिफ्टी टू जो सर्वे नंबर है उसमें भी साढ़े बारह एकड़ की वो जमीन है उसके ऊपर कंपाउंड हॉल और गेट बनाने के लिए हमने तीन करोड़ की राशि का प्रबंध कर दिया और भविष्य में जो भी खर्चा उसके लिए होगा वो खर्चा भी राज्य शासन के माध्यम से हम करेंगे तो ये मीरा शहर का पहला ऐसा पर्यावरण पूरक हम स्वती उद्यान बनाने जा रहे हैं जहां पे पार्किंग की व्यवस्था होगी उद्यान का निर्माण होगा तो इस तरह से मीरा भईंदर शहर के भविष्य के पचास साल की जो आबादी को देखते हुए हमने ये बंदोबस्त कर दिया और साथ ही में ये जो प्लान है वो हमारे थाने मीरा भेंदर कॉरपोरेशन के टाउन प्लानिंग डिपार्टमेंट से हमने सैंक्शन भी कर लिया ताकि भविष्य में कठिनाई महानगर पालिका को ना हो क्योंकि तो कुछ लोग ऐसे हैं कि जानबूझकर ऐसी जो जरूरतें हैं, वो तो नहीं होने के लिए भी कोशिश करते रहते तो इस तरह से ये अगर हम प्लान सैंक्शन करके लेंगे सी सी लेंगे तो जगह पे हमें कोई किसी भी चीज की तकलीफ नहीं होगी सर दोनों जो संसान भूमि है शहर से थोड़ा दूर है क्षेत्र तो से दूर है तो क्या वहां पर उनकी डिमांड थी या फिर तो एक नया प्रोजेक्ट दिखाने की कोशिश की जा रही है कि पर्यावरण मुक्त भी नहीं देखिए शहर शहर से दूर नहीं है ये शहर के बीच में ही है मगर फिर भी Uh, कुछ uh, देखिए हिंदू स्मशान भूमि के लिए मैंने कहा नवघर है गोड़देव है साथ में जरी रोड है यहाँ पे uh, अंत्यविधि के लिए लकड़ों का व्यवस्था uh, की जाती है मगर जा आजकल के uh, नए लोग हैं उनको पर्यावरण पूरक uh, स्मशान भूमि की जरूरत रहती है तो उनके लिए अगर यह ऐसा बंदोबस्त किया जाए तो कहाँ uh, पे बुरा होगा आप अगर दादर जाते हैं और शिवाजी पार्क की स्मशान भूमि अगर देखते हैं तो वहां पे गैस और डीजल के ही गैस और इलेक्ट्रिक की गतिविधि के लिए व्यवस्था की गई है तो पर्यावरण पूरा करना भी जरूरी है भविष्य में देखिए हमारी कुछ हिंदू धर्मियों की भावना होती है कि नहीं जो है लकड़े के भी होना चाहिए जिनकी भावना होगी उनके लिए ऑलरेडी कॉर्पोरेशन के माध्यम से शमशान भूमि का बंदोबस्त है मगर नया जनरेशन है उनको पर्यावरण से बहुत लगाव है उनको अगर वहां पे जाना जाके अंत्यविधि करनी होगी तो वहां पे जाके कर सकते हैं मगर शहर के बाहर नहीं है ये दोनों जगह जो है शहर के अंदर ही है सर इसका नए जो बताया प्लान के लेकिन जो पुराने डीपी में भी और नए डीपी में भी शमशान भी हो चाहे हो नहीं उसके बारे में मुझे पता नहीं मैंने जो करके लाया वो मैंने आपके सामने रखा है पुराने डीपी में और नए डीपी में क्या राजनीति हो गई है उसे मुझे लेना देना नहीं मैंने पहले ही आपको कहा कि मैं लोगों के जो लोगों को बोलता हूँ वो करके दिखाता हूँ जो सपना देखता वो साकार करता हूँ जो वचन देता हूँ वो पूरा करता हूँ इसलिए मुझे वो डीपी में रिजर्वेशन होगा तो अभी तक डेवलप होना चाहिए क्यों नहीं हुआ वो देखना मैं चाहिए मैंने जगह भी ढूंढी कहाँ पे जगह देनी चाहिए वो भी ढूंढी और साथ ही में रिजर्वेशन भी डाल के लाया प्लान पास करवा लिया ताकि तकलीफ लीगल कोई तकलीफ ही नहीं हो और तो दोनों जगह पे मैंने जो शहर, शहर की जरूरत है वो पूरी की अभी जिसको भी वो डेवलपमेंट करनी होगी पुराने डीपी के अनुसार वो करे अच्छा तो है और भी और भी जगह जरूरत है शहर को भविष्य में होने वाली है बहुत क्योंकि उन्हें समस्या हो रही थी वो तो उनकी भी व्यवस्था जो क्षेत्र पर ही होगी हाँ इको फ्री मशीन अभी आपके मालूम के लिए बोलता हूँ कुछ आ, एक दस पंद्रह दिन में कभी करना रह मैं तो कुछ नहीं करना पड़ता है खाली वो मशीन में वो जो भी पशु है उनको डालना पड़ता है तो उसके माध्यम से होगा सर वहाँ का क्षेत्रफल कितना है और वहाँ क्या क्या सुविधा हो नहीं सुविधा तो मैंने आपको बताई है ना कि करीबन करीबन नौ से दस हजार स्क्वायर मीटर का क्षेत्रफल है और साथ ही में ये जो 247 है और जो 352 है वो क्षेत्रफल जो है वो करीबन साढ़े बारह एकड़ है तो बड़ा क्षेत्र है